हॅलो हा हॅलो हा कोण बोलतोय? कोण नवाज खानी बोलतोय का? बोलतो साहेब, बोला ना. तुझ्या जरा ऐकी जय तुझ्या खूप जास्त समजतं रे तुला. हा संदेशबाई आणि वहिनींबद्दल काही बोलणार कोणाचंही ऐकून. आम्हाला माहिती नाही का तू कोणाचं काम करतोस ते. तुझ्या बरोबर तुझा समाज नाही, तुझा समाज पूर्ण विकलं गेलेला आहे आमच्याकडे. तुझ्या पूर्ण समाजाला मी विकत घेतलेलं आहे आणि तू हे सगळं काय नको ते प्रेस कॉन्फरन्स घेऊन बोलतोस. कोण? नाव काय तुझं? ह्याच्या पुढे प्रेस कॉन्फरन्स घेतलंस ना, मग लक्षात ठेव नाव काय तुझं? निवडणुकीनंतर तू आहे आणि आम्ही आहे. नाव काय तुझं? कोण भाई? माझं नाव नाही भाई कोण? हा तुला भाई कोण? बघतो ना. भाई कोण? तुला भाई आणि कसला नाही, काय तू? नाही भाई कोण सांग ना. अरे आमच्या समाजावर हा? जाऊ नको हं? समाजावर तू समाज जाऊ नको. तुझा तू समाज तुझं नाव पूर्ण सांग. विकलं गेलंय आमच्याकडे. नाव सांग. हा ते विकलं गेलं तुझ्या कसं मी बघतो. पूर्ण तुझ्या समाज बरोबर माझ्या तुझा बाजूला समाज आहे. काहीच नाही. हा. तुझा समाजच तुझ्या बाजूला असू नाही. दे. तुझ्या नाही, नाही, समाजाला ते तुला पूर्णपणे नंतर विकत 23 घेतलेलं तारखेला आहे. ते 23 तारखेला समजेल. तुझं नाव बोल मला. नाव बोल. नाव बोल तुझं. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.